आज आम्ही लग्नानिमित्त पूर्ण रेसॉर्ट बुक केलेला आहे. इथे आलेली आमची बाय झंडी. आम्ही चाललो पाण्यात. हा वरती ना, वरती धार आहे, धार. काय एक्सपिरियन्स होता? नमस्ते. आणि तुमची नमस्ते बोलणारी पण आलेली आहे टायमावरती. नमस्ते. काय करताय? सकाळ झालेली आहे. माझा नाश्ता तुम्हाला दाखवतो बघा. हा होता माझा नाश्ता. मी इथे 2 किवी खाल्लेले आहेत. आणि हा बघा काजलचा नाश्ता. टोस्ट. टोस्ट, चहा आणि टोस्ट. पाया पडलेले आहे सकाळ सकाळी. उठल्या उठल्या सूर्यनारायणाला नमस्कार करायचा. अरे वा. त्यांना का करायचं माहिती का? एवढे आपल्यासाठी ते सनलाईट प्रोव्हाइड करतात. बरोबर. त्या सनलाईटमुळे आपल्याला दिसतं, त्यामुळे फोटोसिंथेसिस होते प्लांट्समध्ये. किती कामं होतात. त्यांना नमस्कार केलाच पाहिजे. बाहेर बघा. झाला. आणि इथे बघा हे आम्ही आईला आणलेलं आहे आवळा ज्यूस. आजपासून आई परत सकाळ सकाळी पिणार आवळा ज्यूस. गरम होत आहे. फॅन लावूया आपण. फॅनचे बटणं तुम्हाला लक्षात राहिले पाहिजे बघा. लागली की नाही दोघं? काय केलं तू? तुझा पांडव अजून काळा चहा पिणार. काळा चहा पिणार आहे. आणि आम्ही हे घेतोय, काय आवळा ज्यूस घेतोय. येस, मम्मी आता आवळा ज्यूस पिणार आहे. आणि आम्ही दोघं जाणार आहे खाली. कशासाठी काजल खाली जाणार आहे आपण? आम्ही आज आम्ही तिघं आलेलो आहे विक्रोली टू बदलापूर. पण आम्ही ब्रश विसरून आलेलो आहे आमचे. आता ब्रश आणायला चाललो आहे. मग ब्रश कशाने केला आम्ही? नॅचरल ब्रशनी. चला ब्रश आणायला चला. इथे पॅक बनवा 2 पॅक. सर्दीला चालतं ना हे? हो. कोणालाही इथे पोटाचे विकार प्रॉब्लेम असतील तर तुम्ही आवळ्याचा ज्यूस पिया. रिकमेंडेड आहे. माझ्या मम्मीला पोटाचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम ऑलमोस्ट सॉल्व्ह झालेला आहे आणि एकदम बरं वाटतं त्यांना. माझाच नाही झालाय, आतेचा. खूप जणांचा झालाय. आते तर एकदम पूर्ण ठीक झाली. नॉट जस्ट पोटाचं पण ओव्हरऑल मी रिकमेंड करतो की सर्वांनीच हे घेतलं पाहिजे. आता कसं घ्यायचं बघा. 1 बूज काय आलं, शेक नाही केलंय का ते? वरती पण नवीन बॉटल आहे बघा, आत्ताच उघडलेली आहे. आणली होती काजलच्या मम्मीसाठी. आपण आम्ही सर्व पितोय आता. मी नाही, म्हणजे मम्मी आणि काजलची मम्मी पिणार आहे. आमच्या 2 मागवले होते, 2 मी. हे घरी आहे. चला तुम्हाला रेट पण सांगतो. ह्याची MRP बघा किती आहे माहिती का? इथे बघा. पहिला दाखवतो. इथे मम्मीने 1 बूज घेतलेला आहे. त्याच्यात 2 बूज पाणी. त्याच्यात 2 बूज पाणी टाकायचं. हे पियायचं. हां पिऊन पण दाखव. हे असं पियायचं. आणि परत हवं तर वरतून परत पाणी प्यायचं. जरा लाईटसाठी अजून उघडूया आपण. ते झालं तर वरतून हवं तर वरतून परत पाणी प्यायचं. पाहिजे तर प्यायचं. पियायचंच. आता बघा इथे MRP दिलेली मी तुम्हाला समजवतो बघा. इथे MRP दिले 220 रुपये. आवळा ज्यूस कसा लागतो माहितीये? गावाला आहे ना, पहिले आम्ही आंबीळ करायची. आंबीळ करायची ना पिठाची, तशी लागते आंबट. सकाळी सकाळी पिला तर. तुम्हाला एक अजून टिप देतो की कसे तुम्ही अजून पैसे वाचू शकता. हे 220 रुपयाचं आहे. MRPने दुकानात घेतलं तर. ॲमेझॉनवर ह्याची 210 रुपये दाखवत होते. 10 रुपये कमी. पण मी जेव्हा 2 बाटल्या मागवल्या ना, 2 बाटल्या एकत्र, तर मला ती 1 बॉटल 190ला पडली. मस्त है ना. हे 30 रुपये. आणि आय गॅस कधी कधी कोणकोणत्या डीमार्टमध्ये आवळा ज्यूस विकतात आणि ते सुद्धा 30, 40, 20 रुपये ऑफ देतात. तर प्रिफर करा ऑनलाईन किंवा डीमार्ट. आणि बाहेरच्या शॉपमध्ये तुम्हाला नो डिस्काउंट. ठीक आहे. पण नाही मिळत असेल तर बाहेरून घ्या. आणि सर्वांनी घ्या. सर्वांनी A to Z सर्वांनी, एकदम छोट्या मुलांना सोडून. चल आता आम्ही जातो बाहेर. काजल रेडी? चटापटा. बांगड्या हातात, बांगड्या आणि पायात घुंगरू. छम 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 छम. आज नाही घातले? चला आता इथे आम्ही काय घेतलेलं आहे? बॉल आणि स्विमिंग कॅप. जाणार आहे मॅडम स्विमिंग पूलमध्ये.
शॉपिंग झालेली आहे. काय काय घेतलेलं आहे? स्विमिंग कॅप आणि बॉल. कुठे जाणार आहे? रिसॉर्टमध्ये. पहिली डायव्ह कोण घालणार आहे? काजल. कांदे नाही घेतले ना? आलाय का? येताना घेऊया, येतात ते असे. आणि आता आम्ही कुठे चाललो आहे आम्ही? फिरायला चाललो. आम्ही चाललोय वॉटर रिसॉर्टमध्ये, वॉटर पार्कमध्ये. चौघजण. या ड्रेसमध्ये मम्मी उडी मारणार आहे. आम्ही दोघं. आणि इकडे आमची पॅकिंग बघा काय केलेलं आहे. इकडे आम्ही बॉल पण घेतलेला आहे, बॉल. आणि आमचे कपडे चेंजिंगसाठी. आणि ते टॉवेल घेतलेले आहे. चला हे पॅक करा. एक एक वस्तू मी घेतो पहिले काय काय आहे ते. चला हे चला एक बाहेर पडा. रिक्षात बसते ना, तर रिक्षावाला पळायचं आपलं. हां त्या टाका. चला ओले होणार ना कपड्याचा, प्लास्टिक पिशवी घ्या. ती शूजची आहे. चला आम्ही चाललो फिरायला. चल आरामात या. कधी पण चालताना सर्वांनी एक लक्ष द्यावे की किती पण घाई असली तरी आरामातच चालायचं. आणि पाण्याच्या ठिकाणी आम्ही जे जातो आहे तिकडे तर जरा केअरफुली चाला है ना, घसरू नका फक्त. आता आम्ही एक रिक्षा बुक केलेली आहे, ती बाहेरच उभी आहे. ओले आहेत ना? तेच बघितले मी. ओले आहेत ते. ओले आहेत ना? नको मग ओले नाही टिकत. आला हो, बसा. आता बसवा. आता डायरेक्ट पाण्यात उड्या मारायचे. पोचलो का आपण? आमची रिक्षा पण पाठवून गेली. आता मी रिसॉर्टमध्ये पोचलो आहे. तुला कसला आवाज येतोय? गाण्याचा आवाज येतोय. गाण्याचा आवाज येतोय? आता तिथे डान्स करायचा आहे. दिलंय पाणी पाणी आहे. कोणता दिलंय पाणी पाणी? आम्ही पण काय नाचलेलो बापरे. एंट्री बघा अशी आहे. ते बाहेर माणसं बाहेर पडतात आणि आपण एंटर करतोय. हे काजलचं सेक्शन. हे तुझं सेक्शन काजल. बंद आहे ते. आपण तर अर्ध्या वेळेस आलोय. तरी 6 वाजेपर्यंत आहे. आपल्याला किती वाजले आता काजल? एक वाजता टायमिंग बघूया ना आपण. 1:30 वाजला म्हणजे. टायमिंग बघूया आपण. सगळीकडे ग्रीनरी आहे. 2 वाजले. 2 वाजले बघा. 4 तास आहे आपल्याकडे. 4 तास. आमच्याकडे तरी 4 तास बास झाले. पाण्यात 2 तास, फिरायला 1 तास आणि 1 तास एन्जॉयला. पाणी बघा, पाणी. काय आला बाबूला पाणी दिसलं खूप दिवसांनी. पाणीमध्ये जाणार आहे आता. त्या शॉवरमध्ये जायचा तुम्ही? शॉवर चला. बसा इकडे बसा. आम्ही आलो. कपडे चेंज. पॅन्ट हातात चड्डी घातलेली आहे. खाऊया. चला आता आम्ही पहिला रिसॉर्टमध्ये जायच्या अगोदर पहिला जेवणार आहे. चला आता बघा आम्ही जेवायला चाललो. अरे फटाक उरकत दिसला पण नाही आम्हाला. काय इलास्टिक लावली का हाताला? बाजूला बघ टॉय ट्रेन आहे. टॉय ट्रेन. गाडी बसणार आहे का? आमचा ड्रायव्हर चालला पुढे. इकडे बसूया आपण. या एक एक्स्ट्रा चेअर के बॅग ठेवायला. इकड्यांचा मेन्यू कार्ड आलेला आहे. तुम्हाला जे पाहिजे ते मागवा. जे मम्मी. हाय मेन्यू कार्ड आहे यांचं. ये
आणि पूर्ण बाजूला बघूया, आजूबाजूला बघूया. आतमध्ये पण बसायला नको, जरा बाहेर चांगलं वाटतं ना उजेडात. बाहेर छान वाटतं. आणि ना सगळीकडे झाडं आहेत ना, तर मस्त वाटतं. आमच्या गावच्या घरी पण आम्ही असंच करणार आहे. हे बघा किती मस्त वाटतं. मस्त वाटतं. बघा आता काय पाहिजे ते. आणि आम्ही आज सर्व व्हेज खाणार आहे आणि मम्मी हां व्हेज, सर्व व्हेजच आहे आज आम्ही, असं नो नॉन व्हेज, कारण आपलं हे चालू आहे ना. मार्गशीर्ष उपवासाचं काय आहे का बघ. पेरू आणि हे गावाला पण लावलेत ना तुम्ही. लावले ते जरा मोठे व्हायला जरा हे. आम्ही पेरूच्या झाडाखालीच बसलो. पेरूच्या काय चिकूच्या चिकूच आहे. हां सॉरी, चिक्कू चिकूची झाड आहे. पडला तर डायरेक्ट प्लेटमध्ये येईल. इथे 4 प्लेट आलेले आहे आणि आम्ही काय ऑर्डर केलेले काजल, आम्ही व्हेज हंडी एक, म्हणजे व्हेज हंडी आम्हाला सर्वांना पुरेल अशी, आणि भाकऱ्या ऑर्डर केलेल्या आहेत आम्ही. तांदळाच्या भाकऱ्या. हां आम्ही खाणार आहे, तुम्हाला दिसेल तुम्हाला प्लेटमध्ये. आज आम्ही लग्नानिमित्त पूर्ण रेसॉर्ट बुक केलेला आहे. हा काजल कोणच नाही बघा रेसॉर्टमध्ये, कोणच बसलेलं नाही, आम्हीच बसलोय बघा एकटे इकडे. आमचा टाइमच असा आहे. आम्ही डायरेक्ट आलो पाणीमध्ये आता डायरेक्ट जेवायला बसलो. इकडे डीजे आहे मम्मी, गावच्या सर्व माणसांना इकडे आणला पाहिजे. आपल्या गावातले आपले सर्व माणसं बघत असतील ना, तुम्ही याल ना मुंबईला तर तुम्हाला इकडे सर्वांना घेऊन येणार आहे. गाणी पण वाजतात ते पाठी, जेवण पण आहे. आजी आत्ते मामा मावशी काका सर्वांनी परत मुंबईला या आणि इकडे आम्ही नेणार, आणि इकडून मग परत आमच्या आईच्या आणि काजलच्या घरी पण जायचं आपण, जवळ आहे. इथे आलेली आमची व्हेज हंडी. ओके तर बघा भाकरी आणि आपली व्हेज हंडी आलेली आहे. म्हणजे इकडे तुम्हाला सांगतोय बघा, ही व्हेज हंडी प्राईस काय होते काय माहीत नाही, पण ही व्हेज हंडी 4 जणांमध्ये पुरते. म्हणजे एकच डिश तुम्ही मागू शकता, आणि आम्ही इकडे 6 भाकऱ्या मागवलेल्या आहेत. एक खाणार आहे आम्ही, एक सुरुवातीला खाणार आहे, कमी खाणार कारण आम्हाला पाण्यात जायचं आहे. आई आता जेवून घेतात आहे. जेवण घेणार. चला टेस्ट करा सर्वांनी, खाऊन बघूया आपण. ग्रेव्हीचा कलर तर छान दिसतोय व्हेज हंडीचा आपल्या. छान आहे. बाई पूजाला कळलं तर पूजा म्हणजे हो तुम लोग रिसॉर्ट में गया. आता मस्त आहे. गरम आहे. लिंबू पिळा मस्त वाटते. खाण्यासारखं आहे, मस्त आहे. असं नाही का मी व्हिडिओ बनवतो खाता म्हणून आहे. नाही खरंच छान आहे. सर्वात कॉस्टली ही आहे भाजीच्या लिस्टमध्ये, पण छान आहे. आणि असं नाही की एकाला 4 जण पुरते, म्हणजे आपले अफोर्डेबल आहे है ना. आता इथे कोणाचं जर लग्न पण आहे, पण इथे आमचं खाऊन झालेलं आहे आणि आम्ही वेटिंगवर आहे. आमचं व्हेज पुलाव येत आहे, वेटिंगवर आहे आम्ही. तुमची व्हेज हंडी संपली का? संपली. हां इकडे व्हेज पुलाव पण आलेला आहे. हो सर्वांना इक्वली डिवाइड करा. एकदम थोडा बस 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 त्यांना द्या. आता हे आमचं स्वीट व्हेज पुलाव आला आहे, खावा. गरम आहे. हो गरम गरम. ही व्हेज हंडी कालो त्याच्यात. पाण्यात गेला फ्रेश. आता इथे आम्ही जेवून घेतलेलं आहे. जरा आम्ही इकडे 15-20 मिनटं इकडे, म्हणजे इकडे इकडून झाल्यावर आतमध्ये जरा 15-20 मिनटं बसणार आहे आणि मग जाणार आहे. आता वाजले आपले 3:10, 3:30ला पाण्यात जाऊया. 3:20ला जाऊया. हां 3:20ला, 3:20 ते 5:20 2 तास पाण्यात. पुन्हा कपडे धुवून निघायचं बाहेर. आणि इकडे सर्व्हिस नाही, पण आपली फ्री सर्व्हिस आहे इकडे. कसली माहिती का? मसाज सर्व्हिस. एक तुला दाखवलेलं इकडे फिर, अशी फिर, अशी फिर. आता तुम्हाला एक अशी बघ, अशी घरी केलेलं ना ते. जेवलेला बाहेर येईल. बँड वाजवलेला, हलका वाजवलेला. बँड वाजवलेला. इकडे पण आम्हाला सबस्क्रायबर भेटले, हाय करा. खूप छान ब्लॉग, आवडलं सुपर ब्लॉग असतो. काल आले की नाही ना? नाही म्हणून आज भेटले ना ते. हा नशीब. मी म्हटलं खरंच मला यायचं होतं, पण आज मला खरंच माझं पूर्ण इच्छा झाली आज. नाही सर छान. चला बाय. आई झाडाच्या इथे फोटो काढते. एकदम मस्त ना, थंड थंड एकदम. इकडे उभं राहिल्यावर छान वाटतं जरा. एकदम थंड. चला आता थंड व्हायला आतमध्ये थंड पाणी आहे ना, थंड होऊया तिकडे. ट्रेन बसते चालू का? नाही ना.
इकडे बसूया. आम्ही चाललो पाण्यात. बाय बाय बाय. हा इथूनच उतरा. इकडे आई विचारते पायऱ्या किती आहेत बोलते. ते काय देवपूजा करायला. हा म्हणजे मीडियम आहे. चला आता इकडे जावा. आरामात जा पडशील. मम्मीचा हात पकड जा. हा वरती ना वरती धार आहे. धार जा. काय आलं? बापरे बब्बी बघ. अरे फुल एन्जॉय. भिजणार आहे. हा चल ये. इकडे या दोघांच्या हसण्याचा राज काहीतरी वेगळा आहे. काय असतं? का हसताय? का माहिती का इकडे वॉटर लेवल वाढत चालली आहे. नाही आता तू जाणार. तुम्ही जायचं वरती. नाही तुम्ही जायचं वरती. आता मी जरा वरती जाऊन येतो. ते मला वाटतं तिकडे धार आहे सर्व ना. चांगली धार आहे. एकदम बापरे. खाली वाटत नाही पण वरती थंड वाटतंय ते एकदम. काय एक्सपिरियन्स होता? हो. काय एक्सपिरियन्स आहे? रत्नागिरीची थंडी. काजल स्लाईड. पण आपण ह्याच्यात जाऊ शकतो स्लाईड मध्ये. चल तुम्ही जाऊ शकता. तू जाणार ना. तुम्ही नाही जाणार.